नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण डिव्हिजन म्हणजे भागाकार हा भाग अभ्यासणार आहोत। हा भाग आपल्या गणित पाठ्यपुस्तकाच्या पेज नंबर 67 वर दिलेला आहे। चला तर मग सुरुवात करूया। बघा, सुरुवातीचा पहिला भाग आहे मेकिंग इक्वल शेअर, म्हणजे समान वाटणी करणे। राजू सेड, माय मदर हॅज गिवन मी 6 स्वीट्स, लेट्स शेअर देम इक्वली। राजू म्हणतो, आईने मला 6 गोळ्या दिल्या आहेत, त्या आपण दोघं सारख्या वाटून घेऊ। संजू सेड, ओके, यू टेक वन, आय टेक वन, टर्न बाय टर्न। संजू म्हणतो, ठीक आहे, तू एक घे, मी एक घेईल, असं आपण पाळीपाळीने यांची वाटणी करू। राजू सेड, आय गॉट 3 स्वीट्स। राजू म्हणतो, मला 3 गोळ्या मिळाल्या। अँड संजू सेड, आय अल्सो गॉट 3। संजू म्हणतो, मलाही 3च गोळ्या मिळाल्या। सो वी गॉट 3 स्वीट्स इच। अशा पद्धतीने आपल्या दोघांना 3-3 गोळ्या मिळाल्या। बघा, शेजारी चित्रामध्ये आपल्याला राजू आणि संजू दिसत आहेत आणि त्यांच्या खाली एक छोटासा चार्ट आहे। टोटल स्वीट्स, एकूण गोळ्यांची संख्या किती आहे, तर ती आहे 6। आणि दोघांना स्वीट्स फॉर इच, प्रत्येकी किती गोळ्या मिळालेल्या आहेत, तर त्या आहेत 3। तर अशा पद्धतीने राजू अँड संजू यांनी दोघांनी गोळ्यांची समान वाटणी केली, त्यांचे इक्वल शेअर्स केले। पुढे बघा, देअर आर पिक्चर्स ऑफ सम बॉईज अँड गर्ल्स। पुढे काही मुलामुलींची चित्रे दिलेली आहेत। काउंट टू सी हाऊ मेनी चिल्ड्रन देअर आर। तेथे किती मुले दिलेली आहेत ते मोजा। बघा, तेथे एकूण 4 मुले दिलेली आहेत, 4 मुलांची चित्र दिलेली आहेत। देअर आर सम गोवाज टू। त्या शेजारी बघा, काही पेरूंची चित्रे सुद्धा दिलेली आहेत। दे हॅव टू बी शेअर्ड इक्वली अमंग द चिल्ड्रन। सर्व मुलांना ते पेरू समान वाटायचे आहेत। हाऊ विल यू डू दॅट, हे तुम्ही कसे कराल। बघा, शेजारी एक चार्ट दिलेला आहे, त्या चार्टमध्ये आपल्याला टोटल गोवाज, एकूण पेरूंची संख्या किती आहे ती भरायची आहे। एकूण पेरू किती आहेत ते मोजा, किती आहेत 8, बरोबर। मग या ठिकाणी बरोबर 8 ही संख्या भरायची आहे। आता या 8 पेरूंची समान वाटणी आपल्याला या 4 मुलांमध्ये करायची आहे, सुमा, राजू, मीना अँड अंजू यांच्यामध्ये। जर आपण या 8 पेरूंची समान वाटणी केली तर प्रत्येकाला 2 पेरू हे मिळतील। देअर आर 12 बिस्किट्स इन अ पॅकेट। एका बिस्किटाच्या पुड्यामध्ये 12 बिस्किटे आहेत। इक्वल शेअर्स मस्ट बी गिवन टू 3 चिल्ड्रन, राजू, संजू अँड अनिता। राजू, संजू आणि अनिता या तिघांना त्यांची समान वाटणी करायची आहे। बघा, या ठिकाणी सुद्धा एक चार्ट दिलेला आहे। पहिल्या कॉलममध्ये आपल्याला टोटल बिस्किट्स म्हणजे एकूण बिस्किटची संख्या या ठिकाणी नोंदवायची आहे। तर एकूण बिस्किट्स किती आहेत चित्रात पहा, ते काउंट करा आणि या ठिकाणी बॉक्समध्ये भरा। तर आपल्याला उदाहरणात सुद्धा दिलेले आहेत की ते 12 बिस्किट्स आहेत, तर या ठिकाणी येईल 12 बिस्किट्स। टोटल बिस्किट्स हे 12 आहेत। इच वन्स शेअर्स, प्रत्येकाचा जो वाटा आहे, राजूचा, संजूचा आणि अनिताचा, तो या ठिकाणी येईल। मग 12 बिस्किटांची जर आपण समान वाटणी केली तर प्रत्येकाला 4-4 बिस्किट्स वाट्याला येतील। ऑन शेअरिंग द बिस्किट्स इक्वली इच वन गॉट 4 बिस्किट्स। तिघांना समान वाटणी बिस्किटांची केली तर प्रत्येकाला हे 4 बिस्किटे मिळतील। 18 फ्रुट्स आर शोन इन द पिक्चर अलॉंग साईड। शेजारच्या चित्रात तुम्हाला 18 फळे म्हणण्यापेक्षा ते बोरे आहेत, 18 बोरे ही दाखवलेली आहे। इफ देअर आर शेअर्ड इक्वली बिटवीन 2 पीपल, जर ही बोरे आपण 2 व्यक्तींमध्ये समान वाटली, हाऊ मेनी विल इच वन गेट, तर प्रत्येकाला किती मिळतील। बघा, करून बघा, एकूण 18 बोरे आहेत आणि ही 18 बोरे फक्त आपल्याला 2 जणांना वाटायची आहेत, प्रत्येकाला मिळतील फक्त 9 बोरे। इफ 18 फ्रुट्स आर शेअर्ड बाय 3 पीपल इक्वली, आता हीच 18 बोरे आपल्याला 2 व्यक्तींना नाही तर 3 व्यक्तींना वाटायचे आहे, हाऊ मेनी विल इच गेट, तर प्रत्येकाला किती मिळतील।
18 बोरांचे 3 समान भाग केले करून पहा तर प्रत्येकाला हे 6 बोरे मिळतील. इफ 18 फ्रूट्स आर शेअर्ड इक्वली बाय 6 पीपल, आता ही 18 बोरे आपल्याला 6 जणांमध्ये त्यांची समान वाटणी करायची आहे. हाऊ मेनी डज ईच वन गेट, तर प्रत्येकाला किती बोरे मिळतील. आता 18 बोरांची आपल्याला 6 जणांमध्ये वाटणी समान वाटणी करायची आहे, तर प्रत्येकाच्या वाट्याला ही 3-3 बोरे येतील. तर अशा पद्धतीने आपण या 18 बोरांचे समान वाटणी करू शकतो. पुढील भाग बघा, फॉर्मिंग ग्रुप्स ऑर मेकिंग शेअर्स ऑर लॉट्स, म्हणजे गट किंवा वाटे पाळणे किंवा वाटे करणे. मदर सेड आय हॅव ब्रॉट 6 मँगोज, आई म्हणते मी 6 आंबे आणलेले आहे. सुचेता मेक लॉट्स ऑफ 2 मँगोज टू अ लॉट, सुचेताने 2-2 आंब्यांचे वाटे केलेले आहे. तर हाऊ मेनी लॉट्स डू यू गेट, आपल्याला किती वाटे मिळाले किंवा किती वाटे तयार झाले. तर हा पहिला वाटा, हा दुसरा लॉट आणि हा तिसरा लॉट, असे 6 आंब्यांचे 3 लॉट तयार झालेले आहेत आणि प्रत्येक लॉटमध्ये 2-2 आंबे आहेत. सुचेता सेट 3 लॉट्स, सुचेता म्हणते की 6 आंब्यांचे 3 लॉट्स तयार झालेले आहेत, 3 वाटे झालेले आहेत. नाऊ शाल आय मेक लॉट्स ऑफ 3 मँगोज इच, आता 3-3 आंब्यांचे वाटे करून पाहू का. मदर सेड शुअर टू ईट अँड सी हाऊ मेनी लॉट्स देअर आर, आई म्हणते जरूर करून पहा आणि किती लॉट्स होतात ते सांग. सुचेता सेड, सुचेता म्हणते देअर आर ओनली 2 लॉट्स दिस टाईम, आता यावेळेस जेव्हा सुचेताने 3-3 आंब्यांचे लॉट केले तेव्हा फक्त 2 लॉट्स तयार झालेले आहेत. द टेबल बिलो शोज हाऊ सुचेता डिस्ट्रीब्युटेड द मँगोज, खालील हा जो चार्ट आहे त्या चार्टमध्ये सुचेताने आंब्यांची वाटणी कशी केलेली आहे ते सारणीमध्ये या चार्टमध्ये दाखवलेलं आहे. पुढे शेवटचा चार्ट पहा, मार्क द लॉट्स इन द पिक्चर अँड कम्प्लीट द टेबल, आता या टेबलमध्ये आपल्याला शेवटच्या कॉलममध्ये आंब्यांचे चित्र दिलेले आहेत, त्या ठिकाणी आपल्याला लॉट्स पाडून तशी मार्किंग करायची आहे. पहिला कॉलम आहे टोटल नंबर ऑफ मँगोज, एकूण आंब्यांची संख्या दिलेली आहे, ती आहे 8. मँगोज इन 1 लॉट, एका लॉटमध्ये किती मँगो घ्यायचे ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. टोटल नंबर ऑफ लॉट्स, तर यांच्यावरून किती लॉट्स तयार होतात ते आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. तर पहिल्या रोमध्ये बघा, टोटल नंबर ऑफ मँगोज आहे 8 मँगोज दिलेले आहेत. आपल्याला किती किती मँगोजचे लॉट्स करायचे आहेत, तर आपल्याला 2-2 मँगोजचे लॉट्स करायचे आहेत. पहिला वाटा आपल्याला करून दाखवलेला आहे, उर्वरित वाटे आपल्याला करायचे आहे. दुसरा वाटा अशा पद्धतीने झाला, हा तिसरा वाटा आणि हा चौथा वाटा. तर 2-2 आंब्यांचे जर आपण लॉट्स पाडले तर असे एकूण 1, 2, 3 अँड 4 चार वाटे तयार झाले आणि या ठिकाणी आपण टोटल नंबर ऑफ लॉट्समध्ये घेतले 4. पुढचा रो बघा, टोटल नंबर ऑफ मँगोज आहेत 8. मँगोज इन 1 लॉट, एका लॉट्समध्ये आपल्याला आता 4 मँगोज घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने 4 मँगोज एका लॉटमध्ये घेतले, दुसऱ्या लॉटमध्ये पण आपल्याला 4 मँगोज घ्यायचे आहेत. तर एकूण किती लॉट्स तयार झाले, तर टोटल नंबर ऑफ लॉट्समधील 2, कारण या ठिकाणी 2 लॉट्स तयार झालेले आहे. देअर वेअर 12 चिल्ड्रन विथ ताई, ताईसोबत 12 मुलं हे आहेत. शी सेड टू देम लेट्स प्ले द गेम ऑफ मेकिंग ग्रुप्स, ताई त्यांना म्हणाल्या चला आपण गट तयार करण्याचा खेळ खेळूया. यू मस्ट मेक ग्रुप्स ऑफ ॲज मेनी चिल्ड्रन ॲज द नंबर ऑफ फिंगर्स आय शो, मी बोटांची खूण करेल इतक्या जणांचा गट तुम्ही करायचा आहे, असा हा खेळ आहे. ताई शोड 4 फिंगर्स, ताईने हाताची 4 बोटे दाखवली किंवा वर केली. हाऊ मेनी ग्रुप्स वेअर फॉर्म्ड, या ठिकाणी बॉक्समध्ये आपल्याला संख्या भरायची आहे. ते करून पहा, एकूण विद्यार्थी आहेत किंवा एकूण मुले आहेत 12. 12 मुलांचे आपल्याला 4-4 गट करायचे आहेत, तर असे एकूण किती गट तयार होतील. बरोबर, एकूण 3 गट आपले तयार होतील. 4-4 मुलांचे 3 गट तयार केले म्हणजे एकूण मुले जाते. दुसरं पहा,
ताई मेड अ हैंड साइन ऑफ थ्री फिंगर्स, आता ताई ने तीन बोटांच्या हाताची खूण केलेली आहे. हाऊ मेनी ग्रुप्स वेअर फॉर्म्ड, तर 12 मुलांचे आपल्याला तीन तीनच्या मुलांचे गट करायचे आहे, तर असे एकूण किती गट तयार होतील? अगदी बरोबर, असे चार गट तयार होतील. फोर ग्रुप्स वेअर फॉर्म्ड. ताई शोड टू फिंगर्स, आता ताईने हाताचे दोन बोटे वर केलेली आहे. हाऊ मेनी ग्रुप्स वेअर फॉर्म्ड, 12 मुलांचे दोन दोनचे गट केले तर एकूण 10 गट तयार होतील. सगळ्यात शेवटी आहे, ताई मेड अ हँड साईन ऑफ सिक्स फिंगर्स, आता ताईने दोन्ही हात मिळून 10 बोटांची खूण केलेली आहे. हाऊ मेनी ग्रुप्स वेअर फॉर्म्ड, 12 मुलांचे 6-6 जर गट केले तर एकूण गट तयार होतील फक्त 2. अशा पद्धतीने आपल्याला ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. वन कार्टन कॅन होल्ड 6 लड्डूज, एका खोक्यात 6 लाडू मावतात. हाऊ मेनी कार्टन्स विल बी नीडेड टू पॅक 48 लड्डूज, तर असे 48 लाडू भरण्यासाठी किती खोकी लागतील? लेट सी इफ यू कॅन वर्क दॅट आउट. चला तर मग आपण पाहूया की 48 लाडू भरण्यासाठी आपल्याला किती खोके लागतील. टोटल लड्डूज आहेत 48. नंबर ऑफ लड्डूज इन वन कार्टन, एका खोक्यामध्ये मावणारे लाडू आहेत 6. नंबर ऑफ कार्टन्स, एकूण लागणारी खोक्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. तर त्याचे उत्तर येईल 6 8s are 48. म्हणून असे 48 लाडू भरण्यासाठी आपल्याला असे 8 खोके लागतील. पुढील उदाहरण पहा. वन कार्टन कॅन होल्ड 10 times, एका खोक्यात 10 फरशा बसतात किंवा मावतात. अ सर्टन रूम नीड्स 60 tiles फॉर द फ्लोअर, एका रूमसाठी आपल्याला 60 फरशा ह्या बसवायच्या आहेत किंवा लागणार आहेत. हाऊ मेनी कार्टन्स ऑफ टाईल्स विल बी नीडेड, तर आपल्याला त्याच्या फरशांचे किती खोके लागतील ते या ठिकाणी काढायचे आहे. तर आपल्याला एकूण टोटल नंबर ऑफ टाईल्स, एकूण फरशांची संख्या दिलेली आहे 60, एकूण फरशा आहेत 60. नंबर ऑफ टाईल्स इन वन कार्टन, एका खोक्यामध्ये मावणारे फरशांची संख्या आहे 10. नंबर ऑफ कार्टन्स, तर आपल्याला असे एकूण किती खोके लागतील फरशांचे खोके? तर 10 6s are 60, 10 6 60. या ठिकाणी आपल्याला 6 खोके लागतील. किती लागतील? नंबर ऑफ कार्टन्स 6. 6 खोकेमध्ये आपल्याला 60 टाईल्स या मिळतील. पुढे शेवटचं उदाहरण आहे पुढील पानावर. वन कार्टन कंटेन्स 8 candles, एका मेणबत्तीच्या खोक्यात 8 मेणबत्त्या मावतात. हाऊ मेनी कार्टन्स डू वी नीड फॉर पॅकिंग 24 candles, तर अशा 24 मेणबत्त्या भरण्यासाठी आपल्याला किती खोके लागतील त्यांची संख्या या ठिकाणी काढायची आहे. सोपं आहे. 8 चा पाढा 24 पर्यंत आपल्याला काउंट करायचा आहे. आता 1 8 8 2 16, 8 3 24, म्हणजे आपल्याला 24 candles भरण्यासाठी 3 खोके लागतील. अशा पद्धतीने मेकिंग इक्वल लॉट्स फ्रॉम अ कलेक्शन ऑफ ऑब्जेक्ट इज कॉल्ड डिव्हिजन. वस्तुसमूहातील वस्तूंचे जे समान गट आपण करतो त्यालाच आपण भागाकार असे म्हणतो. दुसऱ्या भाषेत म्हणायचे झाले तर वस्तूंची समान वाटणी करणे त्याला सुद्धा भागाकार म्हणतात. वस्तूंची समान गटात विभागणी करणे त्याला सुद्धा भागाकार म्हणतात. तर अशा रीतीने आपण आज भागाकार म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेतले. पुढील भागात आपण उदाहरणांच्या मदतीने भागाकार हा अभ्यासणार आहोत. तर भेटूया पुढील भागात.